नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवनेरी गोट फार्ममध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण दशरथ घास याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत। तर हा दशरथ घास बघू शकता तुम्ही। तर ह्याच्या लागवडीचा जर सांगायचं गेलं तर ह्याची लागवड कशा पद्धतीने केली जाते, तर मित्रांनो पहिल्यांदा आपल्या शेतामध्ये वाफे तयार करून घ्यायचे आहेत। वाफे तयार झाल्यानंतर बियाण्यावरती प्रक्रिया करायची आहे। तर संध्याकाळी बियाणे गरम पाण्यामध्ये, आंघोळीच्या पेक्षा पण थोडंसं जास्त गरम पाण्यामध्ये बियाणं भिजायला घालायचं आहे। आणि ते बियाणं सकाळपर्यंत त्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे। आणि सकाळी बियाणं पाण्यातून काढून थोडंसं सुकून त्या वाफ्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याला पाणी द्यायचं आहे। तर या पद्धतीने बियाण्याची प्रक्रिया आहे। तुम्हाला तोही व्हिडिओ मी लाईव्ह दाखवेल नंतर। तर बघू शकता दशरथ घास एकदम जबरदस्त